दारला ना सर. हो आम्हाला इतक्या पदव्या देऊन माझा सन्मान करताय मला ना तुझ्या तुझ्या असं पोकळ बांबळीने फटकी द्यावीशी वाटतंय. तुला काय गरज होती त्या श्रीकांतला किचन द्यायला हो म्हणायची? अरे काय गरज होती म्हणजे काय, आकांक्षा मॅडम म्हणाले ना की ग्रेट आयडिया आहे, मग त्यांना इम्प्रेस करण्याकरता मिस्टर विनय हो म्हणाले. हो ना, खरं सांग. नाही अगदी असंच काही नाहीये, म्हणजे मी लॉजिकली पण विचार केला रे. काय लॉजिक आहे? नाही बोल ना, काय लॉजिक आहे आम्हाला तरी कळू दे, बोल. अरे सोपं आहे, हे बघ आपण दिवसभर घरी नसतो, रात्री आपण आल्यानंतर एकतर मी जेवण बनवतो किंवा तुम्ही बाहेरनं मागवता, त्यामुळे व्यवस्थित जेवण होत नाही. आता श्रीकांतच्या हातचं आयतं खायला मिळेल त्यात काका 10,000 कमी दे असं म्हणाले. माझ्याकडे नोकरीही नाहीये, त्यामुळे ओव्हरऑल ही ऑफर मला खूप फायद्याची वाटली म्हणून मी म्हणालो. विनया विनया राजा, हे बघ बॉक्स बघून कधीही प्रॉडक्ट विकत घ्यायचं नसतं, त्याचे फंक्शन बघून ते विकत घ्यायचं असतं, कधी कळणार आहे तुला? ही ऑफर ऐकायला चांगली वाटतेय पण ती एक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला किती त्रास सहन करावा लागणार आहे कळतंय का तुला? नाही तर काय, श्रीकांतच्या हातचं जेवण जेवायचं याचा अर्थ श्रीकांत जेव्हा जेवण बनवेल आणि जे जेवण बनवेल ते आपण खायचं, म्हणजे आता आपण काय खायचं आणि काय नाही हे श्रीकांत ठरवणार आहे. बर, आम्ही दोघही दिवसभर घरी नसतो रे, पण तू असतोस ना, तो दिवसभर तुला कामाला लावणार. किचन साफ कर, झाडू मार, हे कर, झोपलायस कशाला, उठलायस कशाला, बसलायस कशाला, हजार प्रश्न विचारणार तुला. एरवी लोक हात धुवून मागे लागतात, पण तो तू हात धुवावे म्हणून सतत तुझ्या मागे लागणार. नाही तू आता काळजीच करू नकोस, आता त्यांनी आपल्या किचनचा ताबा घेतलेला आहे, हळूहळू तो आपल्या हॉलचा ताबा, त्याच्यानंतर तो आपल्या बेडरूमचा ताबा घेणार आणि आपली प्रायव्हसी संपवणार, त्याच्यानंतर आपण घरात असणार पण हे घर आता आपलं नसणार. शपथ यार, या गोष्टी माझ्या लक्षातच आल्या नव्हत्या. हा, मला फक्त किचन मधलं रोजचं जेवण दिसत होत, त्यामुळे संकटाची जाणीवच नाही झाली मला. थँक्यू थँक्यू थँक्यू, तुम्ही माझे डोळे उघडले, थँक्यू व्हेरी मच. आता काय उपयोग, आता काय उपयोग, तुझ्यामुळे तो श्रीकांत आपल्या घरात घुसणार आहे. अरे यार सॉरी सॉरी गाईस, पण आता काहीच होऊ शकणार नाही का? विचार, तू काकांना हो म्हणायच्या अगोदर करायला हवा होता. आता काय, आली या भोगासी असावे सादर. लॉजिक सांगतो यार आपल्याला. काय आडावडीक चालली, जरा थोडं धीर धरा ना मग तुमच. कसा आहेस दादा? मी बरा आहे, पण तुला काय अशी धाड भरली? कुठे काय, मला काय झालंय, मी ठणठणीत आहे एकदम. तुला ठणठणीत चोपला पाहिजे. साखर पुड्याची तारीख माझ्या या जन्मात तरी ठरणार आहे का नाही? कसा वाटता? आम्हाला छानच वाटतंय, पण आम्ही साडीत कशा वाटतोय हे महत्वाचं. ऍक्च्युली आजी बऱ्या दिसतोय ना आम्ही. बऱ्या दिसतो? अगो नक्षत्र आणि दिसता आज दोघ. खरंच मला तर इतकं टेन्शन आलं होतं ना, म्हणजे याआधी कधी मी साडी नेसली नाहीये ना. हो ना, आता फक्त ही कॅरी करायला जमली म्हणजे मिळवलं. काय झालंय, तू एवढी एक्सायटेड आहेस, किंचाळतेस, प्लीज सांग काय झालं. पल्लू, म्हणजे मला ना खरंच विश्वासच बसत नाही की खरंच माझ्या आयुष्यात घडते कमी कमी स्वप्नात. मी तू प्लीज, अगं मला कळेल अशा भाषेत सांग प्लीज लवकर. आय एम ऑल्सो गेटिंग एक्सायटेड. प्लीज सिट डाऊन. तर तुमच्या एक्झॉटिक डेट करता आम्ही हे टेबल फायनल केलंय. वाव, अभया हे टेबल नको. हे खूप मोठं होतं यार, म्हणजे नाही
असं ना मोठं प्रशस्त एकदम हा तसं नाही रे असं छोटं पाहिजे कॉम्पॅक्ट यार प्रत्येक गोष्टीचं एक्झाम्पल द्यायला लागते हे बघ हा असा हात घेतला केवढा लांब होतोय केवढा लांब होतोय ते जरा असं इथे ओके